हे ढवळ तुला वडी शिकायची आहे ना. बरं ठीक आहे. आता नको तुला नंतर चटके बसताना सांगते नको आता. जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. तुमच्याकडे मगाशी म्हटलं तसं खूप आधीपासून फोटोज काढायची आणि फोटोज साठवायची सवय आहे, त्यामुळे हा आईचा फोटो आहे. आणि आईचे ॲक्च्युली खूप चांगले चांगले फोटो मिळतील, कारण काय आई पूर्वी ॲक्टिंग करायची, बालनाट्यात वगैरे काम करायची. आई, हे बाबा आहेत माझे. हे इकडे. सो आई, मी त्यांना सांगत होतो की आई आधी लहानपणी काम करायची, ऍक्टिंग करायची बालनाट्यात ना. बालनाट्य आणि नंतर थोडीशी मोठ्या ह्याच्यात. त्यामुळे मी जेव्हा ऍक्टिंग बिक्टिंग करायचा प्लॅन केला तेव्हा आईने काही फुल सपोर्ट. हां, फुल सपोर्ट. आम्ही आधी वाड्यात राहायचो आणि आमच्याकडे खूप पूर्वीपासून लोक खायला प्यायला आणि सगळ्यालाच असायची. मेनली आमच्या घरी ॲक्च्युली कसं होतं की आईचे आई बाबा दोघंही स्वयंपाक करायचे, त्याच्यानंतर ऑर्डर्स. त्यानंतर माझा काका हा त्याचा फोटो आहे. माझा काका, त्याचा स्टॉल होता, पावभाजीचा होता, भेळेचा होता, डोस्याचा होता आणि त्यामुळे बनवडा स्पेशल होता. बनवडा खूप फेमस होता. आमच्या घरी होस्टिंग हे अत्यंत कॉमन गोष्ट होती की असं पातेलभर जेवण बनवायचं आणि त्याच्यात गच्चीवर सगळ्यांना होस्ट करायचं. आणि त्यामध्ये आई नोन होती त्या सगळ्यासाठी. फेवरेट भाजी आईनी बनवलेली किंवा आईच्या हातचं जे आपण म्हणतो ते ती कारल्याची होती. म्हणजे कधी कोणी खात नाही. हां, म्हणजे मी बाकी सगळ्या नॉर्मल भाज्या खायला नखरे करायचो, पण स्ट्रेंजली मला कारलं आवडायचं. आणि त्याचं कारण म्हणजे मला आणि आईला दोघांनाही खरपूस आवडतं, जळलेलं. तर आपण आज ती बनवणार आहोत ना, कारल्याची भाजी. कारल्याची भाजी. आणखीन काही लहानपणीचे फोटो. तू कारल्याची तयारी करेपर्यंत मी चहा. ओके. खरं तर आम्ही आधी खूप गप्पा मारायचो, मी आणि आई फोनवर वगैरे येते. आता जरा वेळ नसते. पण नंतर मी जेव्हा एकटा राहायला लागलो तेव्हा रेग्युलरली फोन करून आईला रेसिपीज विचारायचो, कारण मला स्वयंपाक करायला खूप आवडतं. तर जिरं आणि मोहरी ऑलमोस्ट सेम प्रमाणे का जिरं थोडं कमी आहे आणि किंवा मग भाजायचं नाही भाजायचं वगैरे, किंवा मग हे जर चव घेऊन बघितली ना आपल्याला जर कडवट लागतं जिरं चढून तर परत मोहरी थोडीशी वाटायची. ओके. मसाला तयार झाला. हा आता तुला जर हा वाटला जास्त असेल तरी तो मसाला मीठ घालून तयार करता येतो. आणि जास्त काहीच नसतं मसाला जास्त. हा मसाला जास्त तो कारण चहा करताना इकडे लक्ष दिलं तर कारलं चुकेल परत. लसूण वेगळी वाटायची काही झालं तर. मी बरोबर हीच माहिती खाल्ली होती. मी तिन्ही एकत्र लसूण आणि त्याने अशी घट्ट पेस्ट तयार झाली. करेक्ट. मग ते सगळं एकत्र आता कालायचं. हे कालवताना पण तुला मी दाखवते काय करायचं. ऍक्च्युली आईला माझ्या हातचा चहा खूप आवडतो, जसं मला तिच्या हातचं कारलं आवडतं तसं. पण आता फार वेळ कमी येते चहा प्यायची तुझ्या हातची. हो, मुंबईत आली की. मुंबईत आलं कीच दिसलं. हो, कालव. सॉरी, एकदा कन्सिस्टंट हात लावून बघ छान. हा ना एक प्रकार जो मोहरीचा असतो ना, हा आपण लोणच्याला वापरतो. जिरं नाही घालत त्याच्यात, पण लोणच्याला जेव्हा घरगुती लोणचं करतात तेव्हा ती अशी मी जे खाऊ शकेन नुसतं. म्हणूनच खायचं. हे बघ आता हात लावून तुला कसं असतं ते. चलो. किती लसूण किती घेतले होते आपण? खूप घालायची लसूण. लसणाला काही अंदाज नाही, जे मी आया करू. आता कारल्यात आणि हिरव्या मिरच्या त्याच्यात भरायचं. त्याला कट वांग्याला जसा एक मारतो भरलं वांग करायला तसा, आणि मिरचीला पण कट. ओके. कारल्यातल्या बिया काढायच्या नाही, महत्वाचा मुद्दा. कडू. हा, 4 कारले घे. हॅपी आवर लिहिलंय सर आई. ओ, दुपारी काय बियर फ्री आहे घरी? हे बघ, हे जरा मोठं आहे छान. 1 आणि शिवाय ह्याचे मी 5 केले, कारण हे खूप लांब आहे. साधारण 1-1.5 इंचाचा. हा, एवढा बरोबर आहे. तर ह्याला एक कट मारला ना किंवा, आणि बिया अजिबात काढल्या नाही येतं. हे बघ झालं ओपन. त्यात भरायचं. हा, त्याच्यात भरायचं आहे आपल्याला. आता ह्या मिरचीला असंच. हे सुरी मी ट्राय करू का? नाही हो, चालेल, काही हरकत चालेल ना. कर. त्याला मध्ये एखादी टोक घालायचं म्हणजे ते ओढलं जाईल. उभं असं आधी पहिला एक काप द्यायचा ना उभा, आणि मग बस.
नाही हा तो पुढे तुम्हाला जसा करता येईल तसं करायचं. आणि हे ओके, हा, ते just थोडं दाखव. ओपन करायचं. हे ओपन करायचं ते म्हणजे ह्याच्यात हाताने भरता येतं. मसाला भरताना पण ओपन होतो. आणि हे हात डोळ्यात नाही घालायचे. हा डोळ्याला नाही, कुठेच नाही लावायचं, कुठल्याच भागाला लावायचं नाही. कुठल्याच भागाला लावायचे नाही. लावायचे आई नाही, अरे बघा special. कुठून स्टँडअप आमचं आलंय बघा. वेळीचे काम झालेले आहे. ओके. नाही अजून लिंबू कापायचे आहे. महत्वाची गोष्ट राहिलेली आहे, लिंबू सरळ 4-8 फोडी करायच्या एका लिंबाच्या 8 फोडी आणि त्या सोडून द्यायच्यात आपल्याला. सारंग आता आपण हे भरायचं आहे. जितकं दाय दाबून जेवढं भरशील ना तेवढं ते कारलं खूप सुंदर लागतं. हे मला हे सगळ्यात आवडलेलं आहे. हा, मग मला हे फार आवडतं. कुठल्या आई आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये गीता बाबू तेच म्हटली होती आणि आताही तेच की आईला विचारलं की हे किती करायचं, काही नाही आपल्या मनाने करायचं. आणि छान रंग वास आला की ती तो पदार्थ झाला हे लक्षात ठेवायचं. आता आपल्या महत्वाच्या मिरच्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या मला भरायच्या. शिकवलं. हा हे बघ असं हे करायचं आणि नेहमी आपल्या हाताने दाबायची मिरची, म्हणजे त्याच्यात गेलेलं. मिरची एकदम बारीक आहे ना, कारल्यासारखं त्याच्यात खूप नाही मावू शकत. त्यामुळे मी आता ऑस्ट्रेलियामध्ये मगर खाल्ली सेम. अरे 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 कुठला विषय कुठं नेतो. पदार्थामध्ये खेळायची आवडती गोष्ट आहे. बाजूला हा पापडाच्या लाट्या एक असं आहे ज्याच्यात खेळायला आवडायचं आणि खायचो. आणि लाडू होस्तोवर पाकातले लाडू हे लोणचं. होस्तो लोणचं. मला लोणचं मुरायच्या आधी जास्त आणि आवडायचं. आमच्याकडे कैऱ्यांचं म्हणजे आंब्यापेक्षा कैऱ्या खूप खाल्ल्या जातात. थोडक्यात सगळ्याबाबत घाई करायची. करेक्ट एक्झॅक्ट. आंबा व्हायच्या आधी बघायचा, त्याच्यानंतर वडी व्हायच्या आधी त्याचा काय काय गोष्टीत करत नाहीस घाई. जाऊ दे, हा संदर्भ काढून टाका प्लीज एडिट मध्ये. नाही रे नाही. ज्याच्या बाबतीत आई म्हणते घाई कर ते अजून होत नाही. ओके चला विषय change. हे म्हणून तू कुकरचं भांडं घेतलंय म्हणजे त्याने ना ते जाड आहे आपल्याकडे एक पॅन. हा कुकरला एक्स्ट्रा जो पॅन मिळतो ना त्या पॅनमध्ये जळत नाहीत वस्तू. म्हणजे मी लाडू करायचे असले काही करायचं असले तर मी हे जास्त वापरते. हे बघ हळद साधारण अंदाज आहे. अंदाज म्हणजे तो तुम्ही करूनच येतो, त्याला काही तुम्ही. तू कधीपासून आणि स्वयंपाक करते? मी 2.5 महिन्याची असल्यापासून आई बाहेर जात होती स्वयंपाकाला. त्यामुळे आम्हाला मोठी बहीण मग मधली बहीण मग मी असं करत 5वी-6वी पासून मी व्यवस्थित बऱ्यापैकी स्टोवरती आणि गॅस नाही मातीचा स्टोव आणि एक आवाजाचा फॉक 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 करून होता, म्हणजे त्याला पिन करायला अशा स्टोवरती भात आमटी नंतर पोळ्या. जर कणिक भिजवलेली असेल तर पोळी सुद्धा मला 6वी-7वीपासून करायला यायला लागली. हे गॅस तुझं जे भांडं आहे त्याच्यावर गॅस बारीक मोठा आहे लक्षात ठेवायचं, नाही तर ते सुरुवातीला जळून जाईल. कधी जरा 2 मिनिटं बारीक केला गॅस. आणि लिंब कारण हे काय लिंबाच्या फोडी त्याच्याबरोबरच काही नाही. आणि हा सर्व मसाला त्याच्यामध्ये. तुझा आवडीचा पदार्थ काय होता तुझ्या आईच्या हातचा? प्रॉब्लेमच आहे का? कारण आई खूपच बाहेर असायची. सणावाराला तर आमची आई आम्हाला कधी मिळालीच नाही. म्हणून तर मी शाळेमध्ये होते तरी तुमच्याकरता खास सणाचं पुरणपोळ्या आणि हे करून जायचे सकाळी की नाही असं झालं नाही पाहिजे. पण आईचा स्वयंपाक सगळ्यात छान व्हायचा. आपण हे झाल्यावर कारण आपण म्हणजे कारलं कडू पदार्थ करतो आईच्या हातचा, तर तेव्हा एक गोड पण पदार्थ करणार आहोत. काय करणार आहोत आपण? माझी फेमस रव्याची वडी, ज्याला तूप लागत नाही. ते सगळ्यात वैशिष्ट्य त्याचं. सगळ्या गोष्टींना जर आपल्याकडे भरपूर साजूक तूप लागतं, ह्या वड्यांना तूप लागत नाही. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की मी शाळेत नोकरी करताना माझ्या एका विद्यार्थ्याच्या आजीने 500 मुलांसाठी अप्रतिम वडी पाठवली होती. म्हणजे अशी कट करून एक त्या आजीने आम्हाला ती शिकवली किंवा सांगितली. बरं, ती मला जमली. आम्ही गॅस बंद केलेला आहे आणि वास तर अप्रतिम येतोय. आता बघू आपण काय होतं. बघ आता ही भाजी तयार झालेली आहे आणि तुला भाकरी बरोबर देत आहे. सो ह्याच्यामध्ये थोडं कारलं, थोडं लिंबू, थोडं मिरची असं तिन्ही मी चव घेणार आहे. आणि मला खात्री आहे भाजीची. तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर तुम्ही घरी करून बघा. कुरकुरू द्या. जाऊ दे, बाकी सगळं जाऊ दे, नुसतं आधी खार खाऊन बघा. अप्रतिम खार आहे. ओके, तुझी लाडकी वडी करते. चला तुला हवेच आमचं जेम्स बॉन्ड बघितला का? जेम्स बॉन्ड. 1 वाटी खोबरं, 1 वाटी खोबरं, 1 वाटी बारीक रवा 0 एकदम, 1 वाटी बारीक रवा आणि 1 वाटी दूध. 1 वाटी दूध. हे झालं 3. गॅस ऑन केल्या गेलं हे सगळं टाकून दे किंवा आधी टाकलं तरी चालेल. हे जे आहे ते नारळाचं आहे त्यामुळे त्याचा विचार. आणि 2.5 साखर. म्हणजे
खूप मुबलक प्रमाणात नाही मुबलक नाही, मुबलक म्हणलं असतं तर दुप्पट घालायला लागतं, मुबलक नसते, याचं प्रमाणच एवढंच आहे. आणि आता हे आता एकदम मिक्स करत राहायचं 10 मिनिटं खूप मोठा गॅस ठेवायचा. आणि चालू ठेवायचं. चालू ठेवायचं नॉनस्टॉप. हे आता जो आहे तो अत्यंत साधा सोपा आणि गोड पदार्थ आहे माझ्यासारखा. त्याच्या आधीचा जो होता जो तर थोडा किचकट आणि कडवट होता तो इतरांसारखा होता. माझ्या घरामध्ये जो साधा सोपा होता त्याप्रमाणे एकदम गरीब असा स्वभावाने, एकदम गरीब मनमिळावू, कधीही कुणाला हे करणारा, कधी कोणाच्या ढवळाढवळ न करणारा. आई व्हॅनिला इसेन्स आपण आता नाही घालायचा, पण मी आणून ठेवतो ना. माहितीये मला, तो आता घालायचा नाही, कारण व्हॅनिला इसेन्स तर एकदम कडू होतो आणि ते सुद्धा असा एक ड्रॉपनी ड्रॉपनी घालायचा. तोपर्यंत तयारी करून ठेवतो ना ह्याची. ते उघडायला किती क्षण लागतात रे. हे ढवळ, तुला वडी शिकायची आहे ना? बरं ठीक आहे. आता नको, तुला नंतर चटके बसतानाच सांगते, नको आता. आत्ता सोपं आहे, आत्ता जमेल. बरं घे चल. एवढं सोपं आहे माहिती असतं तर मी रेग्युलरली बनवलं नाही असतं. नाही असं होत नाही, असं आपल्याला वाटतं, पण अशा कुठल्याही गोष्ट घटना घडत नाही सोपं आहे आता मी हे म्हणून बनवून नेतो ऑफिसमध्ये. मी आत्ता प्रॉमिस करतो की मी हे बनवून स्वतः खाईन घरी. हे बघ, तुपाचा हात फक्त एवढाच, खूप लावलं तर ते परत तेल जसं येतं की नाही तवंग तसं होईल. म्हणजे खाली फक्त चिकटून करेक्ट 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 करेक्ट. ह्याच्याहून सोपा पदार्थ माझ्या मताने गोड काही चल नसेल ना? आता, हो काही नाही काही नाही. पण हे आता कळतं कसं की कुठे गेलं थांबायचं. संपूर्ण कोरडं कोरडं होतं कडेला पूर्ण. यू यू आता यू सुरू झालेलं आहे. तर आयडिया अशी करायची, असं एक छान टॉवेल घ्यायचं असं आणि असं धरून असं ढवळत राहायचं. आपल्या हातावर उडत घरी करून बघू नका हा प्रकार. सोपं आहे म्हणलास ना. समोर स्टंटमॅन असेल तरच शक्य होतं. असं काही आगीशी खेळणं नाही, एवढं नाही होत. होऊ शकतं. नाही एवढं नाही होते, पण फक्त हे बघ बघ उडतंय की उडतंय. मी त्याला थोडं अंतर ठेवून आणि हळूहळू ढवळा, नाहीतर ते अंगावर उडतं. यांनी असं दुसऱ्याला जाणीव होते की ही बाई काहीतरी खरंच अवघड करते. हो ना, नाहीतर एकदम नाही तर मगाचपासून किती वेळा वाक्य म्हणला, किती सोपं आहे आई, किती सोपं आहे. नाही, त्या स्टेज पर्यंत सोपं आहे, त्याच्यानंतर ते काही सोपं नाही हे मला लक्षात आलेलं आहे. किती घालायचं आहे? चमच्यावर घेऊन करावं. सोया सॉस कधी घालतात हे होईल हा, कडक होईल. आहे, नाही होणार बाळा. दिसते का तुला साईडला असं खूप कोरडं दिसतं. माझं आणि आईचं असं आहे की लहानपणी मी अत्यंत आई आई करायचो. आणि आता आई कोणती आई? नाही, कोणती आई वगैरे नाही करत. नाही. आणि अजूनही आहे. दुसरी एक गोष्ट प्रेक्षकांना माहिती नाहीये की शास्त्र असतं ते मी माझ्या आईकडनं ढापलेली गोष्ट आहे. आम्ही जेव्हा पहिला एपिसोड शूट करत होतो, वरूननी एपिसोड लिहून दिला होता, मला आणखीन एक सीन हवा होता आणि आई मला लहानपणी शास्त्र असतं ते म्हणायची. म्हणजे त्यामुळे तो नैवेद्य दाखवस तर थांबणे किंवा आज मीठ आधी घालायचं नाही ताटात, नैवेद्य दाखवताना पहिलं मीठ घालायचं नाही, अशा काही काही गोष्टी होत्या ज्या शास्त्र मला त्याच्या आजीने शिकवल्या. आई एकदा यांना शास्त्र असतं ते म्हणतो. असं करू? हा, शास्त्र असतं. शास्त्र असतं ते. ती लाजते आता, पण ती मला म्हणायची शास्त्र असतं. तेव्हा आवाज वेगळा होता माझा. आता टाकू का थोडं? काय वास येतोय. व्हॅनिला घातल्यावर आणखी नाही. आणि हे दिसते ना सारण तुला, तसं व्हायला पाहिजे असतं ते ऍक्च्युली. ओके, सारण वडी झालेली आहे. स्टँडिंग झालेली आहे ऑलरेडी. बघा रे सारण, पटकन एक घातल्यानंतर वाटी घ्यायची. एकदम सॉलिड कुरकुरीत झाले. आई भाजेल. असं झालं असतं तर कशाला. अरे संसार संसार. हे फास्ट व्हर्जन आहे. ह्याच्याहून स्लो व्हर्जन करायचं असेल तर ह्याच्या आधीच ते गॅसवरनं काढायचं आणि पण त्या व्हायला जरा वेळ लागतो. मग वेळ लागतो. हे अगदी जर का इन्स्टंट वड्या करायच्या असतील, अर्धा तास तरी बस.
सारंगनी माझ्याकडे कारल्याच्या भाजीची फरमाईश केली. ती म्हणजे भाजी अप्रतिम झाली. त्यालाच कारल्याचं लोणचं पण म्हणतात, पण कडू झाल्यावर काहीतरी गोड पाहिजे म्हणून सारंगनी माझ्याकडे माझी फेवरेट, त्याची फेवरेट, मला जी छान येते अशी नारळ बर्फी मी केलेली आहे आणि त्याला बहुतेक खूप आवडली. मला प्रचंड आवडली. तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही रेसिपी बनवून बघा. माझ्या आईच्या हातची चव त्याला येईल की नाही माहित नाही, पण तुमच्या आईच्या हातची चव नक्की येईल. आणि जर का तुम्हाला हा शो आवडत असेल तर आईच्या हातचा एपिसोड शेअर करा आणि त्याचबरोबर भाटुपा म्हणजे भारतीय टुरिंग पार्टीला सबस्क्राईब करा, कारण शास्त्र असतं ते. आमच्या घरनं शिकलेले सगळेजण. बस आता.